अभिनंदन प्रियंका गोडे. त्यानंतर जेम्स, मिस्टर जेम्स, नॅशनल सेकंड बेस्ट मेल सिंगर. हे गायक आहेत, हे गायक कलावंत आहेत ज्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे गायन या कला क्षेत्रामध्ये. गेली 15 वर्षे ते मणिपूर कला अकादमीचं काम करतायत आणि या कलावंताला आपण शुभेच्छा देऊया. आणखी चांगले पुरस्कार त्यांना मिळो अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांचं अभिनंदन. याच्यानंतरचे पुरस्कार विजेते आहेत मिस्टर कुमान समोरजीत सिंग. मिस्टर कुमार समोरजीत सिंग. त्यांचं काम आहे बेस्ट ॲक्ट्रेस. त्या ॲक्ट्रेस आहेत, अभिनेत्री आहेत. अनेक अवॉर्ड्स त्यांना मिळालेले आहेत. मणिपूर राज्यामधून त्या येतात आणि मणिपुरी भाषेमध्ये त्यांचं काम आहे. रंगभूमी आणि चित्रपट दोन्हीकडे त्या आपल्या अभिनयाचा ठसा उमटवतात. 2014 म्हणजे मागच्या वर्षी मणिपूर राज्याने त्यांचा कलावंत म्हणून गौरव केला होता. पुढचे अवॉर्डी आहेत मिसेस बीना पाठक. त्यांनी पण तयार राहायचं. यांचा पुरस्कार आपण ज्यांचा देतोय मिस्टर सुरजीत. ते सुद्धा बेस्ट ॲक्टर आहेत. चांगली कॉमेडी करतात, कॉमेडियन आहेत. मिसेस बीना पाठक, गोवती बीना पाठक.